Okay, let's solve some more C++ programs. Now, first one we have done in some past session. Second question you try to solve. Write a function that creates a vector. Now remember, vector means only array. Vector म्हणजेच array. So write a function that creates a vector of user given size. Means that size we have to accept from user. कीबोर्ड मधनं घ्यायचं आहे आणि कीबोर्डवरनं घ्यायचं म्हणजे रन टाइम घ्यायचं. ठीक आहे. So write a function that creates a vector of user given size m using new operator. Getting? म्हणजे थोडक्यात हा प्रोग्राम कशासाठी आहे? एक डायनामिक वन डायमेन्शनल array. Is it a program for creating a dynamic array, one-dimensional array? Okay. Let's solve it. I'll just save it. Hash include IOStream using namespace std ठीक है. First tell me, I'll declare one variable m, integer m. We have to accept from the user. Enter size of vector. ठीक है. C in M. So from user, first we are accepting how many elements you want to store in the vector. Vector हा मुळात काय आहे? अरेच. अरेलाच दुसरं नाव काय देऊ शकता? वेक्टर. तर M एक्सेप्ट केलं. मग आता M साईजचा एक इंटीजर काय तयार करा? अरे. रन टाइम. गेटिंग? तो टेल मी. Integer star pl, create p is a pointer, equal to new int square m. Do you agree? Right? And C++ मध्ये flexible declaration. Flexible declaration means तुम्ही व्हेरिएबल्स पाहिजे तिथे काय करू शकता? डिक्लेअर. सी मध्ये नॉर्मली काय असतं? व्हेरिएबल्स ब्लॉकच्या सुरुवातीलाच. च्या नियमाप्रमाणे व्हेरिएबल्स जिथे ब्लॉक सुरू होतो तिथेच. गेटिंग? पण C++ नी काय दिलेलं आहे? फ्लेक्झिबल डिक्लरेशन. आणि हा फ्लेक्झिबल डिक्लरेशनचा रूल जावामध्ये पण कंटिन्यू होतो. इथे तुम्हाला पाहिजे त्या प्लेसला काय डिक्लेअर करू शकता व्हेरिएबल. मग इथे काय होणार आहे कळलं? तुमच्या स्टॅकवर एक व्हेरिएबल p आहे जो की एक पॉइंटर आहे आणि न्यू इंट म्हटलं. गेटिंग? तर इंटीजरला जेवढी मेमरी लागते तेवढी अलोकेट. पण किती इंटीजर? m इंटीजर. स्क्वेअर m दिलाय ना, m युजरकडनं एक्सेप्ट केलं. सपोज रन टाइम युजरनी m दिला असेल 10, तर 10 इंटीजर्स ला जेवढी मेमरी लागेल कशावर? हिपवर, तेवढी अलोकेट करेल आणि त्याचा बेस ऍड्रेस रिटर्न करेल जे कशामध्ये स्टोर होईल? पी मध्ये. रूल कळताय? तर m इंटीजर्स. रूल कळतोय? m आपण युजरकडनं दिलाय. मग m काय दिलाय तो अनप्रिडिक्टेड आहे ना, ते तर रन टाइम कळेल. तर m 10 दिला असेल तर 10 इंटीजर्स ची एक कंटिन्युअस काय अलोकेट होईल? मेमरी. कशावर? हिपवर. आणि त्याचा बेस ऍड्रेस रिटर्न होईल तो कशात कलेक्ट होईल? पी. हिते सुद्धा न्यू फेल होऊ शकतं. कॅन मॅलॉक फेल? येस, आय हॅव टोल्ड यू. मॅलॉक पण फेल होऊ शकतो ना, जर त्याला तेवढ्या साईजचा फ्रॅगमेंट नाही सापडला तर. इट हॅज टू सर्च अ फ्रॅगमेंट ऑफ द डिझायर्ड साईज. अँड इफ इट डझंट गेट अ फ्रॅगमेंट ऑफ द डिझायर्ड साईज, डज मॅलॉक फेल? अँड व्हॉट डज इट रिटर्न? नल. Exact same, new also may fail, but if new fail, it returns 0.
आणि मग पी मध्ये काय येतं 0. इफ पी कंटेन्स 0 देन गिव्ह अ एरर मेसेज फेल्ड टू अलोकेट. गेटिंग क्लिअर? रूल कळतोय का सगळ्यांना? फुल प्रूफ प्रोग्राम लिहितोय. इज देयर एनी चान्स ऑफ allocation failure? Very very less chance. Ideally it is very less chance. Getting? Because we have abundant of what? Memory. खूप क्वचित वेळेला असं होईल. That happens generally when you keep allocating and timely you are not doing what? Deallocation. You're allocating, you're using the memory and leaving it as it is, allocating next memory. सोडून देतात next memory. तो previous memories are remaining leaks. Leaks म्हणजे कळलं. You are not accessing it also because you have lost the address of it and you have not given it to system also. म्हणजे OS ला पण परत देत नाही आणि तुम्ही त्याला ऍक्सेस करत नाही. का? कारण तुम्ही त्याचा काय हरवलाय ऍड्रेस. का? कारण त्याच पॉइंटरमध्ये नवीन ऍड्रेस कलेक्ट केला, त्याच पॉइंटरमध्ये नवीन, तर आधीच्या मेमरीचा ऍड्रेस आपल्याकडनं लॉस आणि ते तुम्ही कोणाला दिली पण नाही. सो दॅट OS विल पुट इट इन टू अ फ्री लिस्ट. दॅट डझंट हॅपन. तो दॅट टाइम चान्सेस आर देअर दॅट युअर malloc may fail. malloc नाही, new may fail. So you can give an error message. Now to produce an error in C++, they have given CERR also. असंही प्रिंट. जसं मी C मध्ये सांगितलं होतं आठवत आहे. इन C जनरली एरर्स वी शुड प्रिंट बाय P एरर. आठवत आहे ना? प्रिंटएफच्या जागी P एरर वापरा. तसं C++ म्हणतात जर एरर डिस्प्ले करायचं आहे तर C आउटच्या जागी काय वापरा? ERR. त्याच्यावर पण तो ऑपरेटर ओव्हरलोडेड. पण मग म्हणाल CERR कुठे आउटपुट प्रोड्यूस करेल? तर स्टँडर्ड एरर डिव्हाइस. अँड हू इज द एरर डिव्हाइस? आउटपुट ओनली. म्हणजे स्टँडर्ड एरर डिव्हाइस आणि स्टँडर्ड आउटपुट डिव्हाइस दोघेही काय असतात? सेमच. म्हणून बहुतेक वेळा लोक काय वापरतच नाही. CERR नॉर्मल कशानेच आउटपुट प्रोड्यूस करतात. पण खूपच टेक्निकल बुक्स असतात त्यात त्यांनी प्रॉपर काय वापरलेले असतात. CERR, CPRN, C-log असे अजून बरेच काय आहेत स्ट्रीमचे ऑब्जेक्ट्स आहेत. गेटिंग? ओके. तर इथे एरर देऊन टाका फेल टू अलोकेट मेमरी अँड रिटर्न 0 लिहू शकता. म्हणजे प्रोग्राम तिथेच स्टॉप. बट इफ P is not 0, so is the dynamic allocation successful? So can we store some elements in that array? We will display that. We'll free it. Free करून टाकूया. ठीक आहे? See. For int I equal to 0, I less than mi plus plus. Cout square bracket I close square bracket C in P of I. करें? ठीक है? This is just the prompt message. Square bracket 0 close square bracket 1 close square. But where it will store whatever data you are going to accept, कुठे स्टोर करेल? P of I. सीन ची खासियत काय? स्कॅनएफ आणि सीन. स्कॅनएफ मध्ये आपल्याला जो डेटा एक्सेप्ट करायचा आहे तो एक्सेप्ट करून जिथे स्टोर करायचा त्याचा ऍड्रेस द्यावा लागतं ना, एम्परसँड. सी इन स्वतःहून घेतं. तुम्हाला एक्सप्लिसिटली काय लिहायची गरज नाही. म्हणजे जर तुम्हाला एक इंटिजर एक्सेप्ट करायचा आहे तर सी इन फक्त आय लिहितो. सीन एम्परसँड आय नाही लिहायचं. म्हणजे C++ काय म्हणतात की काही काम आम्ही करून घेतो. जसं जसं पुढचे जनरेशन्सला जाल ना तुम्ही लँग्वेजेस, you'll see that those languages have given more and more what? Abstraction. म्हणजे त्यांनी तुमचं बर्डन आहे ना ते काढून घेतलं आणि तेच स्वतः करतात. In C, we have to mention the address by writing ampersand. In C++, they are saying, you don't bother, we will take its what? आम्ही त्याचं काय घेऊन टाकू ऍड्रेस. तुम्ही फक्त व्हेरिएबलचं काय लिहा? नाव लिहा.
म्हणून इथे आपण पी ऑफ फक्त काय देतो, आय. करेक्ट. तो पी ऑफ आय, what it will take, p of I. P contains the base address of this, and will it go at ith offset from there? तिथून कितव्या ऑफसेट वर जाईल? But that I means I elements from that P. P एक पॉइंटर आहे, त्याच्यात किती पुढे जाईल? I elements, and one element size depends on the pointer type, and pointer type is integer. So will it add I integers and give you the next address? आणि मग तिथे काय स्टोअर करेल? त्या प्लेसला जे काही तुम्ही कीबोर्डवर ना एंटर केलं. Then all that elements can be display. ते सगळे एलिमेंट्स डिस्प्ले करूया. We can give just a message like this. Elements of vector, and through for loop I'll display that I less than m I plus plus C out P of I, and ऍप द्यायचं असेल तर टाक. ठीक आहे. बर, आता सी आउट मध्ये पण सांगा पी ऑफ आय लिहिलंय. पी ऑफ आय म्हणजे स्टार पी प्लस आय. P is a pointer. Pointer contains address. In that address, it will add I elements. तिथे काय ऍड करणं? I एलिमेंट, आणि एक एलिमेंटची साईज पॉइंटरच्या टाईप. मग आपल्या केसमध्ये पॉइंटर इंटिजरला पॉइंटर, म्हणून त्या ऍड्रेसमध्ये I इंटिजर्सनी पुढे जाणार आणि मग व्हॅल्यू ऍट दॅट प्लेस. क्लिअर. अँड लास्ट we will release the memory also of this array. So can I write delete square p and return 0? Just tell me, when I write delete square p, is the content of p erased? म्हणजे p मधला ऍड्रेस बदलतो का? p मधला इथे जो ठेवलेला ऍड्रेस बदलतो का? नाही. p जिथे पॉइंट करतोय ही मेमरी पण इरेज होते का? नाही. म्हणजे पी जिथे पॉइंट करतोय ती मेमरी पण काय होत नाही, इरेज. पी मधला ऍड्रेस सुद्धा जात नाही. मग म्हणाल मग नेमकं काय होतं? हा, लाऊडली बोला. हा, क्लिअर. फ्री लिस्ट मध्ये पण कंप्यूटर स्क्वायर सोपा आहे ना, कोई भी आ सकता है. मेकॅनिकल में आओ, इलेक्ट्रिकल आओ, सगळे येऊ शकतात. आणि जर कम्प्युटर्स पण ज्याला जमलं नाही ना, मी सांगितलं ना, डायरेक्ट हिमालयात जा, संन्यास घ्याले. क्लिअर. तुम्ही काही करू शकत नाही, म्हणजे यू आर नॉट एलिजिबल टू डू एनिथिंग. तो डायरेक्टली गो इन हिमालय. क्लिअर. कन्सेप्च्युअली क्लिअर आहे तो. बघा त्याचे कन्सेप्ट पक्के. तर काय होईल, ही मेमरी फक्त कशामध्ये ऍड होईल? फ्री लिस्ट. म्हणजे ही मेमरी काय म्हणून कन्सिडर होईल? फ्रॅगमेंट. अँड इज OS eligible or is OS allowed to give this memory for any new allocation? काही नवीन allocation होत असेल तर ही मेमरी द्यायला आता तो अलाउड आहे का? कारण तुम्ही त्याला फ्री लिस्ट मध्ये टाकलेलं. पण लक्षात घ्या, डिलीट केल्यानंतर या मेमरी मधला काही कंटेंट काय होत नसतो, इरेज. या पॉइंटर मधला पण ऍड्रेस काय होत नसतो, इरेज. फक्त आता ह्या पॉइंटरला डँगलिंग पॉइंटर म्हणायचं. डँगलिंग पॉइंटर मीन्स पॉइंटर विच इज पॉइंटिंग टू फ्रीड मेमरी. म्हणजे जो पॉइंटर आधी एका व्हॅलिड मेमरीला पॉइंट करत होता, पण ती मेमरी आता काय झाली आहे, फ्री. तर फ्री झालेल्या मेमरीला जो पॉइंटर पॉइंट करतो त्याला काय म्हणायचं, डँगलिंग पॉइंटर. करेक्ट. आणि स्ट्रे पॉइंटर कोणाला म्हणायचं, द पॉइंटर विच इज नॉट येट इनिशियलाइज्ड विथ एनी ऍड्रेस. म्हणजे जो पॉइंटर फक्त पॉइंटर बनलाय पण त्याला अजून कोणालाही काय केलेलं नाहीये, पॉइंट सांगितलं नाही तू आता इथे पॉइंट कर किंवा इथे, म्हणजे त्या पॉइंटरमध्ये आधीचा काहीतरी गार्बेज ऍड्रेस आहे. मग तशा पॉइंटर्सला आपण काय म्हणायचं, स्ट्रे पॉइंटर किंवा वाईल्ड पॉइंटर. जसा इथेच बघा,
इंटीजर स्टार पी हे इक्वल टू नसतं, एवढंच असतं, तर मग ह्या पॉइंटरला काय म्हटलं असतं? स्ट्रे पॉइंटर किंवा वाईट, बिकॉज इट इज जस्ट अ पॉइंटर बट नॉट इनिशियलाइज्ड. गेटिंग? ओके. तर आणि म्हणून बऱ्याच बुक जसं एस्पेशली व्यापिका नेटकर दे से की डिलीट केलं तर लगेच त्या पॉइंटर पी मध्ये काय टाकून द्या, सी. गेटिंग? मिनिंग त्या पॉइंटर मध्ये जो काही आधीचा ऍड्रेस आहे तो इरेज करा आणि काय टाका, 0. म्हणजे तुमचा पॉइंटर कुठे पॉइंट करणार नाही, फ्री झालेल्या मेमरीला. इट इज डेंजरस ना कोणत्या मेमरीला पॉइंट करणे, फ्री. गेटिंग? इथपर्यंत क्लिअर आहे? राईट? ओके. म्हणून तर जेव्हा आपण काही चेक असतो पण तो कळला आपल्याला की तो चेक आता काही कामाचं नाही, म्हणून ते गुड प्रॅक्टिस असते की तो फाडून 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 त्याचे तुकडे करून मग टाका. क्लिअर? तसाच कुठेही फिगर इट कॅन बी मिसयूज. गेटिंग? किंवा कधी कधी तुम्ही स्लिप भरता बँकची आणि मग कळलं काहीतरी चुकलेलं आहे, तर ते अशीच गोळा करतात आणि खाली डस्टबिन. इट इज बेटर टू स्क्रॅच एव्हरीथिंग. का? कारण त्यातला जर एखादा काही युजफुल इन्फॉर्मेशन लाईक तुमचा अकाउंट नंबर आहे किंवा काही लोक त्याच्यावरच काहीतरी मॅन्युप्युलेट करून काही करू शकतात, म्हणून अशा काही लिगल गोष्टी असतात त्या काय करूच नाही, अशा सोडून द्यायच्या नाही. आणि मुळात पिन वगैरे जो असतो तो तर कधीच कोणाला सांगू नये. काही काही लोक हॅव सीन म्हणजे ऑन पेट्रोल पंप अँड ऑल, तर ते लांब असतं, तर दॅट सांगा पिन मी इथे टाकून देतो. नाही, बाजूला करा ती गाडी, तिथे जा, पिन एंटर करा आणि या. त्याला सांगायची काही गरज नाही, कारण वन्स यू टेल इट तो ऑलरेडी द कार्ड इज स्वाईप, तो दे हॅव ऑलरेडी वॉट कार्ड नंबर तर आहे आणि आता पिन नंबर देऊन जग जाहीर केलेलं आहे, झालं आता बोंबलच सगळं. तर म्हणून इलिगल कामांना आपणच काय करायचं नाही, कॉन्ट्रीब्युट असो. आणि ते सेलफोन्सवर एक खूप वेळा येतात बघा, स्पॅम मेसेजेस येतात की ते एक येतात की डेली सॅलरी 3000 5000 जॉईन करा आमच्या ह्याला. तो तर महा फ्रॉड असतो, म्हणजे तो तर सगळ्यात जास्त फ्रॉड. डोंट गेट वॉट इन्वॉल्ड इन सच थिंग्स. गेटिंग? असो, तर कळलेलं. तर डिलीट केल्यानंतर तो पॉइंट जिथे करतोय ती मेमरी फक्त कशामध्ये टाकलेली आहे, फ्री लिस्ट. Otherwise, the content of that memory is as it is. The pointer content is also as it is. Clear? Let's execute it. Size of vector 5, suppose. I'll give some values. Now that vector is displayed, and afterwards that vector will get what? Freed also. तो वेक्टर फ्री पण बघा आपण इथे डिलीट पी. एग्रीड? राईट? यस or नो? क्लिअर? रूल कळलेला. नाउ व्हॉट यू डू इज राईट वन मोर प्रोग्राम टू क्रिएट अ m by n साइज मॅट्रिक्स युजिंग न्यू ऑपरेटर. गेटिंग? म्हणजे काय क्रिएट करा, what you do is write a C++ program to create a matrix of m by n size using new operator. ठीक आहे? म्हणजे ती मॅट्रिक्स जी तयार करायची आहे m by n साइज, तर m युजरकडनंच घ्यायचा आहे, n युजरकडनं, आणि मग ती मॅट्रिक्स रन टाइम क्रिएट करायची. यू आर नॉट सपोज टू क्रिएट इट लाईक अ 2 dimensional अरे. कळतंय? हा 2 dimensional अरेच बनणार आहे, पण तो रन टाइम बनवाय, असं डायरेक्टली नाही. इंट a ऑफ 10 ऑफ 10 किंवा जे काही साईज द्याल, म्हणजे हा 2 dimensional अरे झाला. म्हणजे ह्याची साईज कधी सांगून टाकली आहे तुम्ही, कंपाईल टाइम a ऑफ 10 ऑफ 10. मिनिंग यू अंडरस्टँडिंग? क्लिअर? असं नाही पाहिजे आपल्याला.
आपल्याला पूर्ण अरेज कसा तयार करायचा, रन टाइम. गेटिंग? नाउ आय जस्ट गिव्ह यू अ बेसिक आयडिया हाऊ टू डू इट. क्लिअर? फर्स्ट यू डिक्लेअर अ डबल पॉइंटर, म्हणजे पॉइंटर टू पॉइंटर, राईट? मग फर्स्ट काय करा, एक वन डायमेन्शनल अरे बनवा. किती साईजचा? एम. बट एम इंटीजर पॉइंटर्स, एम इंटीजर पॉइंटर्स चा एक वन डायमेन्शनल अरे तयार करा. रन टाइम. Getting? Because I've told you, two-dimensional array in C cannot be created dynamically. Everything is one-dimensional. म्हणजे टू डायमेन्शनल जरी बनवायचं असेल तरी काय बनवायला लागेल, अरे ऑफ अरेज. म्हणजे बरेच वन डायमेन्शनल अरेज बनवावे लागतील आणि मग त्याचे बेस ऍड्रेसेस कशात कलेक्ट करावे लागतील, अजून एका वन डायमेन्शनल अरेमध्येच. पण हा असणार वन डायमेन्शनल अरे ऑफ इंटीजर्स आणि हा असणार वन डायमेन्शनल अरे ऑफ इंटीजर ऍड्रेसेस, म्हणजे इंटीजर पॉइंटर्स. आणि याचा ऍड्रेस कशात असेल, त्या पॉइंटर पी मध्ये. बट थ्रू पी कॅन आय कम इन दीज ऑल वन डायमेन्शनल अरे अँड स्टोअर द डेटा? यस ऑर नो? तो दिस वे वी हॅव टू क्रिएट. डायरेक्ट आपल्याला काय बनवता येणार नाही 2D अरे. कारण नॉर्मली 2D अरे कसा असतो, कंटिन्युअस असतो ना. म्हणजे 2D अरे जेव्हा तुम्ही बनवता आणि तुम्ही इथे असं ए ऑफ 10 देता, गेटिंग? तर त्यावेळेला मेमरी कशी अलोकेट केलेली असते, इथे अरे ऑफ अरे तयार झालेला असतो का कंटिन्युअस 10x10 100 इंटीजर्स. आठवत आहे ना? म्हणून तर 2D चा ऍड्रेस कॅल्क्युलेशन फॉर्म्युला वेगळा होता. 2D ला ऍड्रेस कॅल्क्युलेशनचा फॉर्म्युला घेतलेला, 1D साठी घेतला, 2D साठी घेतला. इथे मेमरीमध्ये कसं असणार कळलं ना? कंटिन्युअस. विल देअर बी फर्स्ट 10 इंटीजर्स and where that 10 integers are over, there only next 10 integer means in memory are all 10x10 100 integers stored one after another. So that is 2D array. This is not going to happen dynamic 2D array. Dynamic 2D array, all one dimensional will be anywhere scattered. One dimensional, another one dimensional, they will be anywhere. Their addresses will collect and keep it in one more one dimensional array called as array of pointers. Getting? The concept समझून घ्या. ठीक है? तो first what I'm going to do is I'm going to create one pointer to pointer which is going to be on stack. Then dynamically I'll create one array of m size, but it will be array of m integer pointers. And with this way, if dynamically you are doing, there won't be wastage of memory also. Normal 2D array बनवता तेव्हा त्याचा साईज कंपायलेशन ज्या वेळेलाच द्यावा लागतो. मग आधीच तुम्ही 20x20 दिला, पण तुम्ही अरे बनवलाय 3x3च, तो unnecessarily 7 rows 7 column are wasted. This will not happen here. Here you'll allocate only that much memory as much is needed, and moreover you can release it whenever you want. पाहिजे तेव्हा ती सिस्टमला देऊ शकता. तो first what I'm going to create one 1D array of m integer pointers. म्हणजे ह्या अरे मध्ये इन ठेवणार का इंटीजर पॉइंटर ठेवणार? Another integer pointer, another integer pointer, another integer pointer. This way m integer pointers चा एक काय तयार करायचा, अरे, आणि त्याचं बेस ऍड्रेस इथे आणून ठेवलं. Agreed? Now what you do is create m number of integer arrays, each of size n integers. म्हणजे काय करायचं कळलं का? एक अरे किती इंटीजर्सचा? n इंटीजर्स चा एक. असे किती अरेज बनवाल? m अरेज. याचं साईज किती आहे? m. याचं साईज किती आहे? n.
पण हा अरे काय एन पॉइंटर्सचा आहे का एन इंटीजर्सचा आहे? आणि हा एम इंटीजर पॉइंटर्स. मग एक अरे तयार केला एन इंटीजर्सचा, त्याचा काय येईल बेस ऍड्रेस, तो या अरेमध्ये आयत प्लेसला स्टोअर करा. असा परत वन डायमेन्शनल अरे तयार करा. किती साईजचा? एन साईजचा. त्याचा पी ऑफ आय, पी ऑफ आय म्हणजे 0 1 2 3 4 स्टोअर करायचं. झालं. नाव कॅन आय स्टोअर डेटा ओव्हर हिअर? इथे डेटा स्टोअर करू शकतो ना बाय ऍक्सेसिंग दिस. पी ऑफ आय म्हटलं तर इथून आयत अरेचा ऍड्रेस, तो ऍड्रेस मिळाला की त्याच्या जेथ प्लेसला गेलो की आपण हे लोकेशन्स काय करू शकता ऍक्सेस. इथे डेटा स्टोअर करायचा, तो नंतर प्रिंट करायचा. प्रिंट करून झाला की मग ह्याला फ्री पण करायचं. मग फ्री कसं करायचं? जसं अलोकेट केलंय त्याच मार्गाने का उलट? म्हणजे पहिलं कोणाला फ्री करायचं? अरे ऑफ पॉइंटर्सला का ह्या एक एक अरेला? याला फ्री केलं तर ते सगळे असे अस्तव्यस्त होऊन जातील ना. शेख चिल्लीचं झालं ना ते, त्यात ज्या फांदीवर बसलोय त्यालाच तोडतोय. शेख चिल्लीचे स्टोरीज नॉवेल्स वाचायचं का रे? कॉमिक्स असे, नॉवेल्स नव्हते ते कॉमिक्स होते. ते लहानपणी कॉमिक्स असायचे ना, ते बगदाद आणि ते काय शेख चिल्ली, मुल्ला नसरुद्दीन आणि ते त्याच्या त्या स्टोरीज असायच्या, छान असायच्या त्या स्टोरी. आय यूज टू रीड दॅट. त्यात नाही तो त्या ज्या फांदीवर बसलाय त्यालाच तोडतोय, तसं झालं ते. तो फर्स्ट व्हॉट यू हॅव टू फ्री. कळताय ना? पहिलं यांना एक एक करून काय करायचं फ्री, आणि मग याला फ्री. याला फ्री आपण नाही करत, ह्याला नाव आहे ना, तो ऑटोमॅटिक फ्री होणार आहे कधी? जेव्हा स्कोप संपतो. कळताय ना? ज्याला नाव असतं त्याला फ्री कोण करत नाही, म्हणजे आपल्या कंट्रोलमध्ये नाही. व्हॉट एव्हर यू अलोकेट ऑन हिप, इट्स अलोकेशन अँड रिलीजिंग इज टोटली अंडर हुज कंट्रोल प्रोग्राम. मिनिंग कळताय? जमेल का बघा? कॅन यू डू दिस होल थिंग? हे वन डायमेन्शनल अरेज बनवायचे, त्यांचे ऍड्रेस ह्याच्यात ठेवायचे. मग एकदा तो अरे तयार झाला की मग इथे आपला डेटा स्टोअर करा, तो डेटा प्रिंट करा, आणि मग नंतर त्याला फ्री. गेटिंग? नाउ इन दिस रिमेंबर, whenever you create array of array runtime, and if each array is of same size, then we call it as a rectangular array. Clear? So when do we call it as a rectangular array? Rectangular array when in an array of array, each array is of same size. Same size है, त्याला rectangular. And when in an array of array, every array is not of, which is possible ना, डायनामिक अरे आहे. डायनामिक आहे तर आपली चॉईस आहे ना, त्या अरेला किती एलिमेंट. चान्सेस आहेत का की याला एवढे दिले आहेत, पुढच्या याला थोडे कमी एलिमेंट दिले, त्याच्या पुढच्याला जास्त दिले, असं होऊ शकतं का? पॉसिबल आहे का? वन अरे इज ऑफ 5 एलिमेंट, नेक्स्ट इज ऑफ 2, नेक्स्ट इज ऑफ 10, नेक्स्ट इज ऑफ 17, असे किती पण साईज आहेत, आणि हे सगळे वेगळ्या वेगळ्या साईजच्या अरेजचे ऍड्रेसेस या अरेमध्ये ठेवले. देन वी कॉल इट एज जॅग्ड अरे. ओके, तर जॅग्ड अरे म्हणजे काय? असं तो एक सॉस सारखा पुढे मागे पुढे. चावीला कसं असतं जॅग, चाव्या असतात ना, ते चावी कसं असं एक नसतं ना, तुम्ही बघितलं असेल ते त्या अशा स्ट्रिप असतात, थोडे पुढे असतं, मग थोडं मागे असतं, आणि मग ती अशी चावी बनते ना. तर ते जे पुढे मागे असे त्यांनी काढून ठेव, त्यालाच काय म्हणतो आपण? जॅग. जॅगेड अरे नाही म्हणायचा, जॅग अरे. क्लिअर? ते प्रनन्सिएशन मॅटर्स. प्रनन्सिएशनचा पण क्लास लावायला पाहिजे ना तुम्ही. आय हॅव डन इट. मी तुमची आता टर्च, माझी पण कोणीतरी उडवायचं, अँड म्हणजे मला पण ते अशेम्ड व्हायचं. वन ऑफ माय यंग ब्रदर कझिन आहे ते, अँड तो मला नेहमी टर उडवायचा. काय काय प्रनाऊन्सिएशन तुझं, काय काही बडबडत होतो. म्हणजे वाय? बिकॉज ते कॉन्व्हेंटमधनं एज्युकेटेड, आणि मग त्यांचे प्रनाऊन्सिएशन बरोबर असायचे, आणि मग ते माझी इज्जत काढायचं असेल, काही प्रनाऊन्सिएशन. देन आय यूज टू गुगल. म्हणजे कोणताही वर्ड आला ना की पहिलं मला डाऊट असेल
तो आय यूज टू गुगल. मग ते गुगलमध्ये त्याचा ते मग इयरफोन घालून 10 वेळा 5 वेळा 50 वेळा ते सारखं सारखं ऐकायचं की ते एक्झॅक्ट कसं आहे. देन स्टार्ट प्रोनाउन्सिंग इन द सेम वे. क्लिअर. तर थोडक्यात काय, प्रोनाउन्सिएशन मॅटर्स. क्लिअर. सेम इज द केस फॉर मराठी ना. मग मी मराठीत त्याची इज्जत काढायचो, त्याला मराठी यायचं नाही. क्लिअर. त्याची मराठीत घाण काढायचं, मग तो ती बदला पूर्ण इंग्लिशमध्ये घ्यायचा. तर तसं आहे ते. असो, कळलं तर जमेल. बघा बरं, सॉल्व करा फटाफट. वी कॅन डू इट क्विकली. वी हॅव सम टाइम. IOStream फर्स्ट इंटीजर मेन, एक डबल पॉइंटर, एक M आणि एक N. Can we do it? You can do it by classes and objects also. म्हणजे तुम्हाला OP कन्सेप्टनी करायचं असेल तरी, म्हणजे पूर्ण मेन मध्ये नाही, तुम्हाला एक असा क्लास क्रिएट करून मग करायचं आहे तरी करू शकता. वी विल डू इट इन दॅट वे ओनली. दॅट विल बी मोर बेटर. क्लिअर. कारण मग पुढे जावाला सोपं पडेल. सी, using namespace std class matrix. I'll give a name to the class as class matrix. त्याचे प्रायव्हेट डेटा मेंबर्स बघा, इंटीजर डबल स्टार p, m आणि n. These are the data members of your class matrix. म्हणजे जेव्हा मॅट्रिक्स क्लासचा काय बनेल ऑब्जेक्ट, तर मला सांगा तो अरे ऑफ अरे तो सगळा ऑब्जेक्टचा पार्ट असेल का फक्त त्याचा ऍड्रेस? म्हणजे कधीतरी मेन मध्ये तुम्ही मॅट्रिक्स एम असा तयार केला, ऑब्जेक्ट तयार केला मॅट्रिक्स एम. मग मला सांगाल मॅट्रिक्स एम, द मोमेंट आय क्रिएट एम नावाचा एक ऑब्जेक्ट तयार होणार ना स्टॅकवर, आणि त्याला 3 डेटा मेंबर असणार. एक असणार पी, एक असणार एम आणि एक असणार एन. बरोबर. मग त्या ऑब्जेक्टचा कन्स्ट्रक्टर कॉल होईल. मग कन्स्ट्रक्टर मध्ये मे बी मी युजरला विचारलंय एंटर एम एन एन. युजर हॅज गिवन MS5, NS7. Getting? So in the constructor, first you will create one array of pointer of size how much? किती झाले? हे जास्त झाले. ठीक आहे. Of size how much? M. But M integer pointers चा एक array बनेल. त्याचा बेस ऍड्रेस याच्या. Then with a loop, what I'll do, I'll create m number of integer arrays, each of size n, and I'll collect the address, store here. Create one more, collect its address, store here. But tell me, this whole thing, this is array of pointer, then these array of integer. Is this everything part of object, or only its address is part of the object? म्हणजे इकडे सगळं जे काही बनवलेलं आहे ते त्या ऑब्जेक्टचा पार्ट आहे का? नाही. त्याचा फक्त ऍक्सेस कोणाचा पार्ट आहे? ऑब्जेक्ट. म्हणजे जर ऑब्जेक्टचा काय काढायला गेलो साईज, तर फक्त 12 बाईटच देणार आहे. 4 फॉर पॉइंटर, 4 फॉर एम अँड 4 फॉर एन. इररेस्पेक्टिव्ह इट इज ऑफ 100 by 100. म्हणजे जर तो अरे किती बाय कितीचा आहे, 100 by 100, तरी पॉइंटरची साईज किती असणार आहे? 12. म्हणजे इथे मी 100 ठेवले, इथे 100 ठेवलं, तरी हा रे 100 पॉइंटर्सचा, हे 100च आहे. तरी ते सगळं ऑब्जेक्टचा पार्ट आहे का फक्त त्याचा ऍड्रेस? आय होप इट इज क्लिअर, राईट? देन व्हॉट विल डू इज विल क्रिएट वन कन्स्ट्रक्टर, आणि मग एक एक्सेप्ट आणि एक डिस्प्ले आणि एक डिस्ट्रक्टर. कन्स्ट्रक्टर जो ती मेमरी अलोकेट करेल, किती
पहिला एक अरे ऑफ पॉइंटर्स साठी, मग तेवढे इंटिजर अरे. ती मेमरी अलोकेट करायचं काम कोणाचं आहे? त्या कन्स्ट्रक्टरचं. गेटिंग? पण ती मेमरी कन्स्ट्रक्टर कोणाला मेमरी अलोकेट करतात? पीएमएन ला नाही. पीएमएन ला तर ऑलरेडी मिळेल ना जेव्हा ऑब्जेक्ट. म्हणून मी परत परत सांगतोय, त्यावेळेला पण मी सांगितलंय, कन्स्ट्रक्टर नेव्हर अलोकेट्स मेमरी फॉर इट्स ओन डेटा मेंबर्स. त्याच्या स्वतःच्या डेटा मेंबर्सची मेमरी अलोकेशनचं काम कोणाचं नाही, कन्स्ट्रक्टर. हा, पण जर त्या कन्स्ट्रक्टरच्या आत एखादा पॉइंटर आहे आणि तो पॉइंटर कुठेतरी पॉइंट, तर ती मेमरी कशामध्ये अलोकेट करू शकता? कन्स्ट्रक्टर. पण ती जी मेमरी अलोकेट केली ती सुद्धा कशाचा पार्ट नाहीच आहे मुळात, ऑब्जेक्टचा. फक्त ऑब्जेक्टमध्ये त्याचा काय स्टोर्ड आहे? ऍड्रेस. गेटिंग? तो सच कन्स्ट्रक्टर्स आर कॉल्ड एज डायनामिक कन्स्ट्रक्टर्स. डायनामिक कन्स्ट्रक्टर्स म्हणजे असे कन्स्ट्रक्टर ज्याच्या आत काय होतं? मेमरी अलोकेशनचं काम. कन्स्ट्रक्टर्स इनसाइड विच डायनामिक मेमरी अलोकेशन वर्क गोज ऑन आर कॉल्ड एज dynamic constructor. But is that dynamically allocated memory in that constructor part of the object? No. Part of the object is only its address, which you have collected in a pointer, and pointer is a part of object. And allocation of memory to the pointer, does constructor do, or it is already allocated when the object is created? Please understand. खूप क्लॅरिटी पाहिजे काय सांगतोय ते. करेक्ट? मग इथे पहिलं सी आउट करून युजरला काय विचारूया? एंटर नंबर ऑफ रोज अँड कॉलम्स. सी इन एम एन. ठीक आहे? सी क्विकली. एम एन. नाउ नेक्स्ट सी व्हॉट आय एम डुइंग. P is equal to new int star square m. ठीक आहे? आता इथे असं समजू नका, इथे मल्टिप्लिकेशन होत आहे. हा डेटा टाईपच इंट स्टार आहे. मगाशी मी अलोकेशनचा रूल काय दिला सांगितला होता बघा. पॉइंटर इक्वल टू न्यू टाईप स्क्वेअर एन असं दिलं होतं ना. आणि हा पॉइंटर त्या टाईपचा काय असतो? पॉइंटर असतो. ज्या टाईपची तुम्ही मेमरी अलोकेट करताय त्याचा हा काय? पॉइंटर. मग जर इथे मी फक्त टाईपच्या जागी इंट लिहिलं तर त्याचं म्हणणं आहे तुम्ही एन इंटीजर्स, पण टाईपच्या जागी मी इंट स्टार लिहिलं, कारण पॉइंटर पण एक डेटा टाईप आहे. तर इंट स्टार लिहिलंय तर इंट इंटू समथिंग असं नाही होत आहे, मल्टिप्लिकेशन नाही होत आहे. तो स्टार म्हणजे डेटा टाईप मध्ये येतोय. ते इंडिकेट करत आहे एन नंबर ऑफ इंटीजर पॉइंटर्स. म्हणजे इथे काय अलोकेट होणार कळलं का? काय अलोकेट होईल? एम इंटीजर पॉइंटर्स ला जेवढी मेमरी लागते तेवढी मेमरी काय झाली? अलोकेट. काय अलोकेट झालं कळलंय का रे ऑल ऑफ यू? डायनामिकली एम नंबर ऑफ इंटीजर पॉइंटर्स. इंटीजर स्टार म्हटलंय म्हणजे इंटीजर पॉइंटर. आणि किती इंटीजर पॉइंटर? एम. एवढ्यासाठी मेमरी अलोकेट. आणि त्याचा बेस ऍड्रेस कशात कलेक्ट होतोय? पी. कळतंय? मग हा पी काय पाहिजे? पी शुड बी पॉइंटर ऑफ दॅट डेटा टाईप ना. मग तो डेटा टाईप काय? इंट स्टार. मग इंट स्टारचा पॉइंटर म्हणजे काय असणार? इंटीजरचा पॉइंटर म्हणजे इंट स्टार. इंट स्टारचा पॉइंटर म्हणजे इंट स्टार स्टार. म्हणून इथे डबल पॉइंटर डिक्लेअर केला. तो वेअर इज दॅट पी पॉइंटिंग टू दिस अरे, अँड इन दॅट अरे व्हॉट इज देअर? इंटीजर स्टार्स आर म्हणजे इंटीजर ऍड्रेसेस. तो दिस पॉइंटर हॅज टू बी व्हॉट? अ डबल पॉइंटर, बिकॉज इट्स पॉइंटिंग टू इंटीजर, और इज इट पॉइंटिंग टू इंटीजर पॉइंटर? इथे सगळे पॉइंटर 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 आहेत ना. मग पॉइंटरला जो पॉइंटर पॉइंट करतो तो कोण असणार? पॉइंटर टू पॉइंटर असणार. क्लिअर? बर, तो वन डायमेन्शनल अरे तयार झाला. आता एम नंबर ऑफ काय बनवायचंय? इंटीजर अरेज, ईच ऑफ साइज एन.
पक्का आहे? आता फॉर लूपनी बघा काय लिहितोय. इंटीजर इक्वल टू 0, I less than mi plus plus, and p of I equal to new int square n. Tell me, do you agree with this? बघा समजून घ्या. पहिलं तर ते कळलंय की त्या ऑब्जेक्टचा पार्ट हे कसं होणार आहे ते बघा. मेन मध्ये परत अगदी रूट पासून जाऊया आपण. मेन मध्ये तुम्ही मॅट्रिक्स क्लासचा काय बनवला? ऑब्जेक्ट M1 असं समजून घ्या. M1 इज अ ऑब्जेक्ट ऑफ क्लास मॅट्रिक्स. तो M1 हे ऑब्जेक्टचं नाव आहे ना. मग हा ऑब्जेक्ट कसा बनतोय? व्हॅल्यू मॉडेलनी का रेफ मॉडेल? व्हॅल्यू मॉडेल. ते ऑब्जेक्टला नाव आहे. मग हा ऑब्जेक्ट कशावर बनणार? स्टॅकवर. तुमच्या स्टॅकवर एक M1 नावाचा ऑब्जेक्ट तयार होईल का? आणि त्या ऑब्जेक्टला मेमरी किती? जेवढी त्याच्या डेटा मेंबरला लागते. आणि त्याचे 3च डेटा मेंबर आहेत. एक पॉइंटर, एक इंटीजर, एक इंटीजर. तिघांना किती मेमरी लागणार? 4 + 4 + 4. पॉइंटर P, M आणि N. अशी 12 बाईटचीच काय अलोकेट होणार मेमरी. कोणाला? ऑब्जेक्ट M1 ला. कळतंय? ऑब्जेक्ट M1 किती जागाच घेणार? 12च बाईट. भले तो अरे ऑफ अरे तुम्ही किती पण डायमेन्शनचा बनवा, त्या पॉइंटरला जागा किती? रूल कळताय ना? चावी अडकवायला जागा तेवढीच. भले ती चावी ट्रेनची आहे, ट्रकची आहे, का एरोप्लेनची आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे ती चावीच आहे. तर ती चावीला जागा किती आहे? म्हणजे चावी अडकवायला एकच हुक लागतो. ती कोणाची पण चावी असू दे. यू अंडरस्टँडिंग? तर इथे पॉइंटरला जागा 4 बाईट, त्या इंटीजरला 4, या इंटीजरला 4. ते अलोकेट झालं. पण ऑब्जेक्ट बनला ना. मग ऑब्जेक्ट बनल्यावर इम्प्लिसिटली काय कॉल होतो? कन्स्ट्रक्टर. म्हणजे हा कन्स्ट्रक्टर कॉल होईल. कन्स्ट्रक्टर त्याच्या डेटा मेंबरला जागा नाही अलोकेट करणं. ती झाली आहे. ती झाली जेव्हा ऑब्जेक्ट बनला तेव्हा त्याच्या डेटा मेंबरला मेमरी मिळाली आहे. मग तो M1 इम्प्लिसिटली काय कॉल करेल? कन्स्ट्रक्टर. म्हणजे या कन्स्ट्रक्टरला येणार का? याला इथे इम्प्लिसिटली दिस येणार ना. ते दिस ॲरो P, दिस ॲरो M, दिस ॲरो N, ते जे प्रायव्हेट डेटा मेंबर आहेत M, N आणि P, त्या तिघांच्या पुढे दिस लागणार ना. बरं ते जाऊ दे. आता ते झालं. कन्स्ट्रक्टरला येईल. Will it ask for enter number of rows and column? Suppose I am giving 4, 3. Will it store in this M, this N? Thisच्या M मध्ये, thisच्या N मध्ये. मग त्यावेळेला this म्हणजे M1च ना. तर इथे 4, इथे 3 ठेवून देईल. झालं. मग बघा पहिलं काय लिहिलंय? न्यू इंट स्टार M. M किती आपला? 4. 4 इंटीजर पॉइंटर्स. 4 इंटीजर पॉइंटर्सला जेवढी जागा लागते तेवढी काय करणं? अलोकेट. 4 इंटीजर्सला का 4 इंटीजर पॉइंटर्सला? ती अलोकेट केली. त्याचा बेस ऍड्रेस कशात जाऊन स्टोअर केला? आणि तो P डबल पॉइंटरच का पाहिजे कळला. कारण हा अरे ऑफ काय? अरे ऑफ काय? इंटीजर पॉइंटर्स. म्हणजे तो अरे ऑफ इंटीजर्स नाही, अरे ऑफ पॉइंटर्स आहे. तर अरे ऑफ पॉइंटर्सचा पण बेस ऍड्रेस जो ठेवेल तो कोण असणार आहे? पॉइंटर टू पॉइंटर. झालं. ते झालं. आता फॉर लूप सुरू झाला. सांगा फॉर लूप मध्ये M टाइम्स द लूप विल गो फॉर M टाइम अँड एव्हरी टाइम इज इट क्रिएटिंग 1 N साइज इंटीजर अरे. मग N किती दिलाय आपण? 3. मग 3 इंटीजर्स साठी जेवढी जागा लागते तेवढी अलोकेट कर. 3 इंटीजर्सला का 3 इंटीजर पॉइंटर्सला? इंटीजर्सला. मग N इंटीजर्सला जेवढी जागा लागेल तेवढी अलोकेट. त्याचा काय रिटर्न होईल? ऍड्रेस. कॅन आय स्टोअर दॅट ऍड्रेस ऑफ P ऑफ I? P जिथे पॉइंट करतोय त्या अरे मध्ये आयत प्लेसला ते स्टोअर करणे लीगल आहे का? नाही. हो, कारण P ऑफ I काय? इंटीजर पॉइंटर आहे ना. P कोणाला पॉइंट करतोय? अरे ऑफ पॉइंटर. मग P जिथे पॉइंट करतो त्या अरे मध्ये आयत प्लेसला काय? इंटीजर का इंटीजर पॉइंटर?
मग तिथे आपण इंटीजर पॉइंटर स्टोअर करतोय की या अरेचा ऍड्रेस. असं किती वेळा होईल हे? एम टाइम होणार ना. एम टाइम परत एक एन साईजचा काय तयार होईल? इंटीजर अरे. त्याचा ऍड्रेस 1th प्लेसला, नेक्स्टचा 2th प्लेस, असं करत करत क्रिएट झाला. पण मला सांगा, ही जेवढी डायनामिक मेमरी अलोकेट झाली आहे ती ऑब्जेक्टचा पार्ट आहे की नाही तेवढं सांगा. इज इट पार्ट ऑफ ऑब्जेक्ट? इज इट पार्ट ऑफ ऑब्जेक्ट? नो. पार्ट ऑफ ऑब्जेक्ट फक्त हे तिघेच आहे. हे सगळं डायनामिकली वेगळ्या हिपवर येते, ते ऑब्जेक्टचं पार्ट नाही. जर तुम्ही ऑब्जेक्टची साईज कॅल्क्युलेट केला तर हे पण इन्व्हॉल्ड आहे का त्याच्या साईज मध्ये, का फक्त 12 बाईटच येणार? भले इकडे तुम्ही 100x100 बनवा, अरेचा ऑब्जेक्टचा साईज किती? 12च, कारण ते 3च फक्त त्या ऑब्जेक्टचे काय? डेटा मेंबर. मग अशा कन्स्ट्रक्टर्सला काय म्हणायचं? डायनामिक कन्स्ट्रक्टर्स. वाय? बिकॉज कन्स्ट्रक्टर्स विच आर डुईंग dynamic allocation of memory within the constructor. Such constructors are dynamic constructor. ठीक आहे, कन्स्ट्रक्टर झाला. कन्स्ट्रक्टर समजलाय मला वाटतं. शुअर. मग आता आपण गेट, पुट आणि डिस्ट्रक्टर लिहूया. पहिला आपण void get. क्विकली विल कम्प्लीट दिस. गेट म्हणजे डेटा एक्सेप्ट करून त्या मॅट्रिक्स मध्ये स्टोअर करूया. चालेल का? बर. फॉर लूप मी. नाउ यू नो दॅट यू कॅनॉट एक्सेप्ट एलिमेंट्स ऑफ अ मॅट्रिक्स इन वन अटेम्प्ट. तुम्हाला लूपच्यात लूप लिहावा लागणार. I equal to 0, I less than m, I plus plus. Can I access that m over here? Yes, it is class data member. m हा क्लासचा डेटा मेंबर आहे ना, हो की नाही? मग क्लासच्याच मेंबर फंक्शन मध्ये त्याला वापरू शकतो का नाही? हो. तो दिसचा पार्ट आहे ना. हा एम कोणाचा पार्ट आहे? दिस ॲरो. आणि दिस मध्ये कोणाचा रेफरन्स आहे? त्या ऑब्जेक्टचं, जो ह्या गेटला इन्व्होक करा. फॉर इंटीजर j इक्वल टू 0, j लेस देन n j प्लस प्लस, सी आउट स्क्वेअर I C in P of I J. Can we treat that pointer to pointer as a 2D array? जसं आपण साध्या पॉइंटरला 1D म्हणून ट्रीट, तर पॉइंटर टू पॉइंटरला 2D अरे सारखं वागवू शकतो का? अँड आय होप यू नो P of I J, how it will be considered. Star P plus I plus J. यू नो, हे क्लिअर आहे. मग पी मध्ये काय आहे? तो अरे ऑफ पॉइंटर आहे ना, त्याचा बेस ऍड्रेस आहे. हा पी कोणाला पॉइंट करतोय? या अरे ऑफ पॉइंटर्सला, बरोबर. आणि त्याच्यात एक एक 1 डायमेन्शनल अरेज जे आहेत ना, त्याचे ऍड्रेसेस आहेत, बरोबर ना रे? मग मला सांगा, जेव्हा आपण पी ऑफ आय ऑफ जे लिहिलंय तर ते स्टार स्टार पी प्लस आय प्लस जे. तो पी इज अ पॉइंटर टू whom? To array of pointer. So when I add in pointer to pointer I, will it add I pointers? I pointers. म्हणजे या अरे ऑफ पॉइंटर मध्ये आयत प्लेसला येणार का? आणि स्टार म्हणजे व्हॅल्यू ऍट दॅट प्लेस. पण व्हॅल्यू ऍट दॅट प्लेस पण परत कोण आहे? पॉइंटर. पण तो पॉइंटर टू इंटीजर आहे. मग तिथून पुढे काय करणार? जे इंटीजर्सनी पुढे जाणार. अगेन व्हॅल्यू ऍट दॅट प्लेस. मग व्हॅल्यू ऍट दॅट प्लेस काय करणार? स्टोअर. सीन मध्ये वापरलाय म्हणजे स्टोअर करणार. क्लिअर? डन. आता आपण डिस्प्ले पण करूया. void put. Displaying also cannot be done in
Can display be done in one for loop? No. आपल्याला एका रोचे एलिमेंट प्रिंट करायचे आहेत आणि असे बरेच रो आहेत, म्हणजे एका रो मध्ये n एलिमेंट आहेत आणि असे आपले m रो आहेत. सी आउट p ऑफ ij पण कळलं ना. आणि तिथे मी एक टॅब देतो आणि इनर लूप संपला की मी एक एंडल देतो. एंडल म्हणजे कळलं ना, एक न्यू लाईन टाकेल. इनर लूप काय करणार, एका मॅट्रिक्सचे सगळे, एका मॅट्रिक्स नाही, एका अरे चे सगळे n एलिमेंट, असे पुढच्या अरेचे n एलिमेंट, त्याच्या पुढच्या अरेचे n एलिमेंट. ठीक आहे. आणि फायनली याचा डिस्ट्रक्टर पण कॉल करायचा का. डिस्ट्रक्टर काय डिलीट करेल, pmn ला का pmn तर तसंही डिलीट होणार जेव्हा ऑब्जेक्ट स्कोपच्या बाहेर जाईल. ऑब्जेक्ट जेव्हा स्कोपच्या बाहेर जातो तेव्हा ऑब्जेक्टचे स्वतःचे जे डेटा मेंबर आहेत त्यांना फ्री करायचं काम कोणाचं नसतं, डिस्ट्रक्टर. ते बाय डिफॉल्ट होणार आहे जेव्हा स्कोप संपतं. बट जर तुमच्या कन्स्ट्रक्टर तुमच्या ऑब्जेक्टच्या जर एक काय पॉइंटर जो कुठल्या तरी डायनामिक मेमरीला पॉइंट, तर त्या मेमरीला फ्री करायचं काम कोण करेल, डिस्ट्रक्टर. मग आपला डिस्ट्रक्टर पहिलं त्या सगळ्या 1Ds ला फ्री करेल, त्याच्यानंतर त्या अरे ऑफ पॉइंटरला फ्री करेल. क्लिअर. मग त्याचा पण एक काय लिहून टाकू, फंक्शन. बघा, मॅट्रिक्स टिल्ड साइन पुढे टाकला की तो काय इंडिकेट होतो, डिस्ट्रक्टर. राइट. First what I'll do is I'll release the memory of each one dimensional array. So I have to do it using a for loop. For I equal to 0, I less than m, I plus plus. Delete square p of I. पुढे पण आणि मागे पण असं दोनदा का स्क्वेअर लिहिलंय. पहिला आपल्याला p ऑफ I केला तर त्या आयत रोचा काय मिळेल, ऍड्रेस, त्या रोचा बेज आहे. आणि तो एंटायर रो फ्री करायचा आहे तर आधी स्क्वेअर लिहायला लागतो ना. अरे फ्री करताना मी काय सांगितलं होतं, when you want to free a array, so what we have to write, delete square p, where p is pointing to whom, to a array. पण आपल्याकडे एक अरे नाही ना, आपल्याकडे m अरेज आहे. मग त्या प्रत्येक अरेजचा पण ऍड्रेस इकडे द्यावा लागेल ना. p of I. So p of 0, so will it take 0th array's base address? p of 1, so 1th array's base address. Clear? And last, are we supposed to free the array of pointer as well? So can I write square p? Delete square p. Is it clear? आता इथे फक्त एकच का, म्हणजे इकडे का नाही, कारण तो एकच अरे ऑफ पॉइंटर आहे ना. म्हणजे आता हा कोणाला फ्री करेल, या अरेला, या पूर्ण. आधी आपण याच्यात ज्या ज्या अरेजचे काय ठेवले होते ऍड्रेसेस त्यांना एक एक करून फ्री करत होतो. आता याला फ्री करा. पटतंय? आणि तुम्हाला टॅली करायचं तर ह्याच्यात एक सी आउट टाकू शकता, आय मीन डिस्ट्रक्टर, आय मीन. तर तुम्हाला कळेल की ऑब्जेक्ट बनला की कन्स्ट्रक्टर कॉल झालाय आणि डिस्ट्रक्टर कॉल. Agreed? Now in main create just the object of class matrix. Can I create matrix M1? Now tell me, when I do matrix M1, the moment I create M1 as an object of matrix, is it immediately going to call constructor for M1? And inside constructor, will it do the allocation of that whole memory? ती पहिले अरे ऑफ पॉइंटर, मग ते परत इंडिव्हिज्युअल अरे, त्यांचे ऍड्रेसेस, ते सगळं होणार. मग m1 डॉट गेट आणि m1 डॉट पुट रिटर्न 0. बट द मोमेंट मेन इज ओव्हर, विल इट कॉल डिस्ट्रक्टर फॉर m1? m1 चा काय कॉल करेल, डिस्ट्रक्टर. कळत आहे? तुम्हाला पाहिजे तर एक डिबग स्टेटमेंट त्याच्यात काय करून ठेवायची. कन्स्ट्रक्टर मध्ये एक डिबग, आय एम इन कन्स्ट्रक्टर,
आणि याच्यात द्यायची एक डिबग स्टेटमेंट आय एम इन डिस्ट्रक्टर. म्हणजे तुम्हाला कळेल की M1 ऑब्जेक्ट बनला की पहिली ती स्टेटमेंट दिसेल आणि मेन संपला की शेवटला तुम्हाला कोणती स्टेटमेंट दिसेल. आय एम इन डिस्ट्रक्टर. कळताय ना? म्हणजे जस्ट ॲज अ डिबग स्टेटमेंट आय एम इन डिस्ट्रक्टर. ठीक आहे. डिस्ट्रक्टर म्हणाल ते डीटर का? तर डीटर एक कन्व्हेन्शन आहे, तो जागतिक कन्व्हेन्शन आहे. म्हणजे जगातल्या सगळ्या C++ लोकांनी तो एक्सेप्ट केलेला एक काय, एक कॉमन कन्व्हेन्शन. आणि तसंच कन्स्ट्रक्टरला पण दिलेला एक काय कन्व्हेन्शन, दॅट इज सीटर. म्हणून कधी चुकून कधीतरी असं वाटलं की आपण एखादं बुक वाचू आणि नेमकं तुम्ही तेच बुक वाचलं ज्याच्यात सीटर डीटर लिहिलंय, तर म्हणायचं नाही सर, अरे सर इसमें से ही सिखाते हैं, कहीं से तो सिखा नहीं पड़ता है ना. क्लियर? तो आय एम म्हणजे मी डायरेक्टली ढगातनं तर आलो नाही ना C++ शिकून सगळं. आम्हाला पण काय करावं लागतं, होमवर्क करायला लागतो ना, बिकॉज आय एम नॉट रागा ना. राइट? तो I am in constructor. Okay, we didn't save this program. We will quickly save it. Prog 70. Quickly we'll compile this. Three. I'm giving 3 rows, 3 column. See, message आला I am in constructor. म्हणजे पक्का आहे की जेव्हा M1 मॅट्रिक्स क्लासचा ऑब्जेक्ट बनला की लगेच काय कॉल झाला. बट M1 डेटा मेंबर PMNN, फॉर देम who doesn't allocate memory? Constructor. Constructor is going to do the allocation of that array of pointer, then each integer array. ते allocation कोण करता है? Constructor. Getting? So I'll store some elements in it. Is it displaying that whole array? And it is displaying the statement I am in destructor, means it is sure it has gone in. And when this statement is coming, it is sure it has gone in constructor. But in the whole program, did you call constructor and destructor explicitly using a dot operator? No. This proves they are magic method. And speciality of magic method is they are never called explicit. Clear? Rule कळलेला आहे. So for today we will stop here.